तशी. नंतर हा एक फ्रान्सवरून लसूण आणला होता मोठ्या मोठ्या पाकळ्यांचा तो लावायचा प्रयत्न केला. खूप छान लागलेला नाही. नर्सरीतून जे लसूण आणले छोटे ते चांगले लागले.
हे स्पार्गलचं झाड. याला खाली मुळं असतात. ती मुळं नैसर्गिक पिकत आणतात. जास्त खाली पसरतात, मुळं जास्त असतात आणि ते एकदा लावलं की ते काही वर्ष अशी स्पार्गल देत असते हिरवी. आता हे हिरवं स्पार्गल आहे. वर असं झाड येतं, तर ह्याला वाढू दिलं तर त्याचं असं झाड होईल. ते